फिक्स इन्व्हेस्टमेंट आहे, केव्हाही त्याचे पैसे मिळतात म्हणून लोक सोनं घेतात आणि वर्षभर सोनं समजा नाही घेतलं तर त्याचा विपरीत परिणाम बारीक सारीक धंद्यावरून धंदे बसतील. सरकारने जो निर्णय घेतलेला आहे तो त्याचा परिणाम आमच्या कुटुंबावर होणार आहे. पर्यायाने आमचे जे बँकेचे हप्ते आहेत ते ठरणार आहेत आणि जो कारागीर जो आहे तो हा देशोधडीला लागणार आहे का हे सांगताना सगळे जे सोनार कम्युनिटी आहे, ज्वेलर कम्युनिटी आहे, त्यांचं काय होणार? त्यांच्याकडे असलेले सामान्य कारागीर आहेत, कामगार आहेत, म्हणजे लाखो रोजगार या देशातले गायब होणार. कामाच्या बाबतीत म्हणायला गेलं तर खूप फरक पडला आहे. बरेच कारागीर वर्गावर बसून आहे. बेसिकली त्यांचं म्हणण्याचा उद्देश हा होता की तुम्ही डॉलर कमी खर्च करा जेणेकरून आपलं जे डॉलर आता वाचवायला पाहिजे आपल्याला, हा त्यांचा एक थॉट होता. आणि ज्यावेळी आपण सोनं घेतो, कारण आपला देश सोनं इम्पोर्ट करतो आणि इम्पोर्ट करताना तो सगळा व्यवहार आपण डॉलरमध्ये करतो. सर्वांनी ॲज अ नरेंद्र मोदी म्हणून न पाहता देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी केलेलं आवाहन निश्चितच आपल्यासाठी कितपत लाभदायी आहे याचा विचार करणं अतिशय गरजेचं आहे. मोदी साहेबांनी घेतलेला निर्णय हा त्यांच्या हेतूनुसार असेल, काहीतरी वेगळा हेतू असू शकतो, पण तो हेतू सर्वसामान्यांना पटेल की नाही याचा सुद्धा विचार हा करता केला पाहिजे असं मला वाटतं. आणि निवडणुका झाल्या नाही आणि जो भरमसाठ खर्च होतोय हा कुठला येतोय? ह्यापेक्षा लोकांच्या सुरक्षितेसाठी, आर्थिक टंचाईसाठी ह्याचा उपयोग करावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना 1 वर्ष सोनं खरेदी टाळण्याचं आवाहन केल्यानं देशभरात या विधानाची मोठी चर्चा सुरू झाली आहे. जागतिक स्तरावर वाढलेले तणाव, कच्च्या तेलाच्या वाढत्या किमती, रुपयावरील दबाव आणि परकीय चलन साठ्यावर होणारा परिणाम लक्षात घेऊन ही विनंती करण्यात आली. भारत दरवर्षी मोठ्या प्रमाणावर सोनं आयात करतो आणि त्यासाठी अब्जावधी डॉलर परदेशात जातात. त्यामुळे सोनं खरेदी कमी झाल्यास देशाच्या अर्थव्यवस्थेला मोठा दिलासा मिळू शकतो. पंतप्रधान मोदी यांनी 10 मे 2026 रोजी हैदराबादमधील कार्यक्रमात देशभक्तीचा अर्थ केवळ सीमेवर लढणं नसून कठीण काळात जबाबदारीनं वागणंही तितकंच महत्त्वाचं असल्याचं सांगितलंय. त्यांनी पेट्रोल डिझेलचा वापर कमी करण्यासोबतच 1 वर्ष सोनं खरेदी टाळण्याचं आवाहनही केलंय. यामागे भारताचा परकीय चलन साठा मजबूत ठेवण्याचा आणि डॉलरची बचत करण्याचा उद्देश असल्याचं मानलं जातं. भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक सोनं खरेदी करणारा देश आहे. देशात दरवर्षी सुमारे 700 ते 800 टन सोन्याची मागणी असते, तर देशांतर्गत उत्पादन अत्यंत मर्यादित आहे. त्यामुळे गरजेपैकी सुमारे 90% सोनं आयात करावं लागतं. आर्थिक वर्ष 2025-26 मध्ये भारतानं सुमारे 72 अब्ज डॉलर किमतीचं सोनं आयात केलं. हे मागील वर्षीच्या तुलनेत सुमारे 24% अधिक आहे. मात्र यानंतर वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्यात. या आवाहनानंतर सिंधुदुर्गातील सुवर्णकारांनी मात्र नाराजी व्यक्त केली. आधीच सोनं महागल्यानं ग्राहकांनी काही प्रमाणात पाठ फिरवली आहे. त्यात सध्या लग्न सराईचा हंगाम असल्यानं हालचाली दिसतात. मात्र पुढची परिस्थिती सुवर्णकारांच्या दृष्टीनं गंभीर असू शकते अशी भीती त्यांनी व्यक्त केली. जे पंतप्रधान आमचे नरेंद्र मोदी यांनी जे आवाहन केलेलं आहे की वर्षभर पुढील वर्षात येणाऱ्या काळात सोनं हे खरेदी करू नका किंवा पेट्रोल खरेदी करू नका, याच्यावर आपण तुम्ही बचत करा आणि देशासाठी त्यांनी आवाहन केलेलं आहे. परंतु आता हे जे सोन्याचे दर जे आहेत हे गगनाला भिडलेले आहेत आणि ह्या परिस्थितीमध्ये सुवर्णकार जो आहे तो आणि सराफ व्यवसाय हा एकदम मेटाकुटीस आलेले आहेत आणि अडचणीत आहे. ह्या अशा आव्हानामुळे लोकांवर याचा मानसिक परिणाम होऊ शकतो आणि लोक जे आमच्याकडे येत आहेत, आधीच हा सीझनमध्ये फार कमी सीझन आमचा झालेला आहे. लग्न सराईमध्ये जेवढी विक्री व्हायला पाहिजे ती एवढी झालेली नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता हे आवाहन जर केलं तर सुवर्णकार किंवा सराफांनी आपल्या करायचं काय? आपले जे कारागीर आहेत, आमच्या ज्या सुवर्णकार किंवा सराफांवर जे आम्ही ऑर्डर घेतो त्याच्याप्रमाणे आमचे जे कारागीर आहेत त्या कारागिरांनी करायचं काय? ते कारागीर आज हाताच्या म्हणजे आपल्या हाताच्या पोटावर म्हणजे कारागीरवर ते जगत असतात आणि त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यातून असतो, त्यांचं कुटुंब त्याच्यातून चालत असतं. अशा पद्धतीत जर आता हे आवाहन केलं आणि जर उद्या सकाळी बाबा याच्यातनं दर वाढणार आहे का किंवा दर कमी होणार आहे का, आता जो 1.5 लाख रुपये दर आहे तो 50-60 वर येणार आहे का किंवा 1 लाखावर 1.5 लाखावर होणार आहे का, 2 लाखावर जाणार आहे, ह्याची गॅरंटी काही देत नाही. आम्ही जो धंदा व्यवसाय करत आहोत त्याच्यात टॅक्स भरत आहोत. लाखांनी रुपये, कोट्यांनी रुपये आम्ही टॅक्स भरतो. जो टॅक्स भरतो त्याच्यातून ही डेव्हलपमेंट चालू असते, सरकारची डेव्हलपमेंट चालू असते.
मला एवढंच या निमित्तानं म्हणायचं आहे की जे आमच्यावर तुम्ही निर्बंध लावत आहात, सुवर्णकारांवर किंवा सराफ व्यवसायावर जे तुम्ही निर्बंध लावत आहात लागत आहात, ते तुम्हाला आम्हाला मान्य नाहीये. आम्ही याच्या विरोधात आम्ही आवाज उठवणारच आहोत. परंतु आज जे खर्च तुमच्या MLAंचे आहेत, MPंचे आहेत, जे खर्च तुमचे वाढलेले आहेत, त्यांचे भत्ते आहेत, मासिक भत्ते आहेत, त्यांचे वर्षाला त्यांचे जे काय भत्ते आणि त्यांचे खर्च आहेत, हे अमाप आहे. हे आमच्या पैशातून, आमच्या टॅक्समधून हे खर्च तुमचे चालत आहेत. तुम्ही विमान घेऊन परदेश दौरे करत आहात, 4-4 विदेश दौरे तुम्ही करत आहात. त्यांचा खर्च हा आमच्यावर पर्यायाने आमच्यावर येत आहे, आमच्या टॅक्समधून तुमचे खर्च होत आहेत. आणि अशा प्रकारे हे जर तुम्ही कमी करत असाल, हे जर तुम्ही आम्हाला परत आमच्या सुवर्णकारांना किंवा आमच्या जे देशोधडीला लागले सुवर्णकार आता ह्या निर्णयामध्ये देशोधडीला लागतील असं माझं म्हणणं आहे. आणि हा निर्णय त्वरित मागे घ्यावा आणि याच्यावर पुनर्विचार करून याच्यावर निर्णय घ्यावा असं माझं मत आहे. वीज अगोदरच सोन्याचा दर वाढलेला आहे, त्याच्यामुळे सोने जे खरेदी कमीच आहे. लग्न सराई पुरतीच सोने खरेदी वगैरे लोक जेवढ्याच तेवढं घेत आहेत सध्या. आणि जर रेट वगैरे खाली आला तर लोक सोनं घेणारच, काही फरक पडणार असं मला वाटत नाही. पण आणि जर किंमत वाढली 2 लाखाच्या घरात गेली तर आपलं कसं होईल? 2 लाखाच्या घरात गेली तर लोक खरेदी करणं शक्य नाही आहे सध्या तरी, कारण मार्केट पण एकदम थंड आहे आणि एवढा रेट खरंच सामान्यांना परवडणारं नाही. आपला पिढीजात व्यवसायात सोनारच आहे, त्याच्यामुळे आपल्या व्यवसायावरती त्याचा काय परिणाम दिसेल? आमच्या व्यवसायामध्ये लग्न सराई असल्यामुळे जे लोक घेणारे आहेत त्यांना घ्यावंच लागतं आहे. तेवढा म्हणजे लग्नाचा सीझन असल्यामुळे लोकांना जी मागणी आहे तसा आमच्याकडे पुरवठा होत आहे. पण दरवर्षापेक्षा यावर्षी काही आपल्याला फरक जाणवला का धंद्यामध्ये? दरवर्षी रेटमुळे फरक खूप पडलेला आहे. कारागीर वगैरे त्यांना कामाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर खूप फरक पडला आहे. बरेच कारागीर वर्ग बसून आहे. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश आहे मेरा. हे गाणं होतं ना, त्यावेळी भारतात सोन्याचा धूर येत होता, बरोबर. आणि श्री नरेंद्र मोदी यांनी काल जे वाक्य बोलले की 1 वर्ष सोनं कोणी लोकांनी घेऊ नका, सोनं ही फिक्स इन्व्हेस्टमेंट आहे, केव्हाही त्याचे पैसे मिळतात म्हणून लोक सोनं घेतात. आणि वर्षभर सोनं समजा नाही घेतलं तर त्याचा विपरीत परिणाम बारीक सारीक धंद्यावर होऊन धंदे बसतील. त्यांना रोजगार कुठला मिळणार आणि लोकांचं काय, लोकांच्या ह्याच्यात दृष्टिकोन काय आणि त्यांचा काय दृष्टिकोन हा आम्हाला काय समजू काय माहीत आहे. सोन्यामुळे माणसाची कुवत ठरते. सोनं गहाण ठेवून तात्काळ पैसे मिळतात. अधिक काय हा म्हणजे लोकांची गरज सोन्याने होती एवढी स्पष्ट ताबडतोब कुठल्याही वस्तूने हे होत नाही, म्हणून सोनं लोकांनी खरेदी करणं हे गरजेचं आहे. सध्या असं कसं आहे की आता मार्च एंडिंग झाल्यानंतर गेल्या वर्षीचं फायनान्शियल इयर क्लोज झालं, त्यामुळे आता नवीन वर्ष चालू झालेलं आहे. एप्रिल, मे आणि जून हा जो फर्स्ट क्वार्टर असतो तो जनरली ज्वेलरी इंडस्ट्रीमध्ये काय असतं की हा धंदा सीजनल आहे. त्याच्यामुळे आपल्या इकडे लोकांना सणवार, काही मुहूर्त, काही कारण लागतं. त्याच्यामुळे सध्या एप्रिलमध्ये लोकांना शाळेमध्ये सुट्ट्या आहेत, परीक्षा झालेल्या आहेत आणि बरीचशी लोक वेकेशनसाठी आऊट गेलेले आहेत. आणि जर आपण बघितलं कोकणामध्ये बराचसा बाहेरचा जो क्राऊड आहे, मुंबईचा म्हणा किंवा इतर स्टेटमधला म्हणा, इथे फिरायला आलेला आहे. त्याच्यामुळे सध्या तो क्राऊड जास्त इथे दिसतो. पण आमच्याकडे तशी बाईंग अशी चालू आहे, नीड बेस्ड बाईंग होते आहे. आणि लग्नाचे जे कस्टमर त्यांनी ऑलरेडी खरेदी करून गेलेली असते, कारण की लग्नाचे कस्टमर अगोदरच रेट सगळा बघतात आणि त्याप्रमाणे अगोदरच प्लॅनिंग करून ठेवतात. आणि इनफॅक्ट हल्ली लग्नाचे कस्टमर पहिला सोनं खरेदी करतात आणि नंतर बाकीच्या गोष्टी त्यांचा जो आहे लग्नाचा जो बस्ता बांधणं म्हणा किंवा इतर कपडे वगैरे हे नंतर सिलेक्ट केले जातात. आणि इथे जे कोकणामध्ये लग्न होतात ती जेवढी माझ्या माहितीप्रमाणे मुंबईमध्ये लोक जी असतात ती इथे त्यांच्या पारंपरिक जे त्यांची बांधिलकी आहे, त्यांची भावकी आहे, या गोष्टीसाठी ते लोक इथे लग्न करतात. पण त्याचे हॉल पण त्यांचे ऑलरेडी त्यांचं बुकिंग असतं, त्याच्यामुळे ती खरेदी आता तशी होणार नाही. आणि राहिला प्रश्न तुम्ही जो विचारला सध्या की ज्याप्रमाणे आज नरेंद्र मोदींची स्टेटमेंट आली आपल्या प्राईम मिनिस्टरची, तर त्याचा इम्पॅक्ट काय पडेल. तर सर सध्या असं वातावरण जागतिक झालेलं आहे की जो स्टेट ऑफ होमरूज जो आहे, जो ऑलरेडी 10% चालू आहे, त्याच्यामुळे ऑइल म्हणजे कच्चं तेल जे आहे ते आपण घेणार तर आपण डॉलरमध्ये घेणार. तर बेसिकली त्यांचा बोलण्याचा उद्देश हा होता की
तुम्ही डॉलर कमी खर्च करा, जेणेकरून आपलं जे डॉलर आता वाचवायला पाहिजेत आपल्याला, हा त्यांचा एक थॉट होता. आणि ज्यावेळी आपण सोनं घेतो, कारण आपला देश सोनं इम्पोर्ट करतो आणि इम्पोर्ट करताना तो सगळा व्यवहार आपण डॉलरमध्ये करतो, त्यामुळे सोनं घ्यायला, तेल घ्यायला तुम्हाला डॉलर खर्च करायला लागतं. इनफॅक्ट आता जो काही सध्या इराण आणि US जे काही संघर्षाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे इनफॅक्ट स्वतः US पण 16% त्यांनी पेट्रोलचे रेट्स वाढवलेले आहेत आणि जवळपास 76 देशांमध्ये हा इम्पॅक्ट पडलेला आहे की त्यांनी ते रेट्स रिवाईज केले. अजूनपर्यंत आपल्याकडे तो फरक जाणवलेला नाही आहे. म्हणून मला वाटतं की त्यांचं असं स्टेटमेंट असावं की तुम्ही थोडं डिस्करेज करा खरेदी. पण सर, आपल्या देशामध्ये सोनं हा विषय सेंटिमेंटवर चालतो आणि आपल्याकडे लग्न म्हणा, शुभ कार्य म्हणा, त्यासाठी सोनं माणसं घेतातच. आणि किती डिस्करेज होतील हे सांगणं कठीण आहे, कारण की तो त्यांचा जनरलाइज स्टेटमेंट असू शकतो. पण ॲज पर पुण्यामध्ये आज आम्ही जे बघतोय तर ते जे आपले कस्टमर आहेत लॉयल, ते आपल्याला नेहमी येत असतात आणि ते खरेदीशी चालू आहे. त्यामुळे असा एवढा मोठा इम्पॅक्ट होईल असं आता तरी सांगणं कठीण आहे. जो वेट अँड वॉच बघायला लागेल पुढचे 10 दिवस तरी, तर आपल्याला कळेल की नक्की परिस्थिती काय पुढे होणार आहे त्याप्रमाणे. रविवारी माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी पेट्रोल, डिझेल, इंधन दरवाढ तसेच वर्क फ्रॉम होम आणि सोने खरेदी वर्षभरासाठी टाळा यावर काही वक्तव्य केली आहेत. मी आज एक सराफी व्यावसायिका म्हणून सोने खरेदी वर्षभर टाळा यावरती माझं एक मत मांडत आहे. आधीपासूनच वाढलेला सोने चांदी दर यामुळे सोने कारागीर, सुवर्णकार, व्यावसायिक यांना खूप मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. त्यातूनच आता या वक्तव्यामुळे सोने चांदी दर वाढलेला असतानाच या वक्तव्यामुळे जो परिणाम होणार आहे सोने खरेदीवर, विक्रीवरती, यामुळे व्यावसायिकांना आणखी मोठ्या प्रमाणात काही प्रॉब्लेम्सना सामोरे जावे लागणार आहे. तसेच बेरोजगारी आहे. सोने व्यावसायिक, सराफी व्यवसायाला जोडून असणारे इतर व्यवसाय, पर्स, बॉक्स या सर्व व्यवसायांवरती मोठा परिणाम होणार आहे. कारागिरांच्या बेरोजगारीवरती याचा परिणाम होणार आहे. अनेक व्यावसायिक ह्या व्यवसायाला सोडून दुसरा मार्ग निवडत आहेत. यावरती खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जरी प्रश्न वर्षभराचा असला तरी सुद्धा याचा आर्थिक परिणाम खूप मोठा होणार आहे. याचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे आणि हे वक्तव्य कदाचित कुठेतरी चुकतंय असं प्रत्येक व्यावसायिकाचं मत आहे, म्हणणं आहे आणि यामुळे सराफी व्यवसायाला चुकीचं वळण मिळत आहे आणि हे व्यवसाय कदाचित पुढच्या काही दिवसात बंद पडतील अशी भीती प्रत्येक व्यवसाय जो करतोय व्यक्ती त्याच्या मनात निर्माण होतीये. आणि हे वक्तव्य मोदीजींनी कशाबाबत सांगितलं आहे, का सांगितलं आहे, ह्याची आम्हाला एक कल्पना सुद्धा न देता त्यांनी स्पष्ट जनतेला सांगितलं आहे की सोने खरेदी टाळा. ही जी टाळण्याची गोष्ट आहे ही इतकी सोपी नाही आहे. आपण जितका विचार करतोय तितकी सोपी ही गोष्ट नाही आहे. याचा परिणाम नक्कीच आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये सुद्धा होणार आहे. सोनार उद्योगाशी संबंधित कारागीर मात्र चिंतेत आहे, कारण मागणी घटल्यास रोजगारावर परिणाम होण्याची भीती त्यांनी व्यक्त केली आहे. सराफांचं काम, जे व्यापाऱ्यांचं काम आहे ते आमच्या छोटे मोठे जे कारागीर आहेत ते काम करतात. आमचं पूर्ण जे उदरनिर्वाह आहे तो हा सराफी सोनार कारागिरांचा त्यांच्यावर अवलंबून आहे. सरकारने जो निर्णय घेतलेला आहे तो त्याचा परिणाम आमच्या कुटुंबावर होणार आहे. पर्यायाने आमचे जे बँकेचे हप्ते आहेत ते ठकणार आहेत आणि जो कारागीर जो आहे तो हा देशविरोधी लागणार आहे. तरी सरकारने हा जो निर्णय त्यांचा आहे तो मागे घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. तुम्ही आता या व्यवसायामध्ये कारागीर म्हणून किती वर्ष काम करताय? 17-18 वर्षामध्ये आता पहिल्यांदा सोन्याचा रेट 1.5 लाखाच्या घराच्या बाहेर गेला. त्याच्यामुळे तुमच्या कामावरती किंवा तुम्हाला काम कमी झालं आहे का, याच्यामुळे असं जाणवतं आहे का? थोडाफार फरक पडला. आणि आता पंतप्रधान साहेबांनी जी घोषणा केली आहे की सोन्याची खरेदी थांबवा, जर खरोखरच खरेदी थांबली तर तुमच्या कारागिरांच्या कामावरती आणि त्याच्या म्हणजे तुमचे जे आर्थिक उत्पन्न आहे त्याच्यावरती तुमचा काय परिणाम पडेल? थोडा आता फरक पडणार दरवाढीचा. जर समजा त्यांनी खरेदीत थांबवली तर तुमचं उत्पन्न काय? काहीतरी दुसरं बघावं लागेल. दुसरं म्हणजे तुम्ही काय करणार याच्यानंतर? अजून काय ठरवलेलं नाही. अजून तर कामं आहेत थोडी. शेती वगैरे व्यवसाय इतर काय तुमचा जोडधंदा आहे का याच्यात?
सामान्य नागरिकांकडून संमिश्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. काहींनी या निर्णयाचं समर्थन केलं तर काहींनी लग्नसराईचा हंगाम असल्यानं खरेदी करण्यावर येणाऱ्या बंधनांमुळे नाराजीही व्यक्त केली आहे. तुम्ही पाहाल तर भारतामध्ये दागिना फक्त दागिना नाही, ते सर्वसामान्य कुटुंबाच्या सुरक्षिततेचे प्रतीक आहे. शेतकरी, कामगार, मध्यमवर्गीय महिलांसाठी सोनं म्हणजे संकट काळातील आधार असतो. जर तुम्ही पाहिलं तर आजही ग्रामीण भागात काही ठिकाणी बँकिंग नाही आहे, तर त्या ठिकाणी वर्षानुवर्ष लोक सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. जर सरकारने लोकांना सोने खरेदी करू नका असं सांगत असेल तर प्रथम त्यांनी महागाईवरती नियंत्रण आणणे आवश्यक आहे. रुपयाचा जो दर घसरलेला आहे त्यावर त्यांनी काम करावं. त्यांनी आपले 1 वर्षाचे मानधन आहे ते देशाला अर्पित करावे, टॅक्स कमी करावा, ह्या सर्व गोष्टी आहेत. त्यामुळे लोकांनी जे इन्व्हेस्टमेंट सोन्यामध्ये करतात हे त्यांचं सुरक्षित ठेव असल्यासारखी आहे. तर तसं उपाययोजना कराव्यात आणि मग हे वक्तव्य माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी करावेत. नुसतंच बोलून चालणार नाही. आज तर तुम्ही बघितलं तर अनेक ठिकाणी निवडणुका झालेल्या आणि जो भरमसाठ खर्च होतोय हा कुठला येतोय. ह्यापेक्षा लोकांच्या सुरक्षितेसाठी, आर्थिक टंचाईसाठी ह्याचा उपयोग करावा, तरच पुढे येऊन बोलावे. मोदी साहेबांनी घेतलेला निर्णय हा त्यांच्या दृष्टिकोनातून योग्य असेल कदाचित. म्हणजे त्यांचा व्यवहारी विचार काय आहे तो आपण सांगू शकत नाही. पण सोने खरेदी करू नये वर्षभर असं त्यांचा जो निर्णय आहे, त्या निर्णयाविषयी बोलायचं झालं तर लोकांना आता पुढच्या काळामध्ये लग्न समारंभ असतील किंवा लग्नसराईमध्ये सोन्याची गरज असते. तर सोनं खरेदी हे करणं गरजेचं असतं सामान्य लोकांना. परदेश दौऱ्याविषयी सांगायचं झालं तर तो करू नये म्हणून सांगितलं आहे. तर त्याच्याविषयी सांगायचं झालं तर इमर्जन्सी बऱ्याच गोष्टी विद्यार्थी म्हणा किंवा काही व्यावहारिक दृष्टिकोनातून किंवा आर्थिक दृष्टिकोनातून लोकांना बाहेरगावी जावं लागतं. तर त्यासाठी लोकांची गैरसोय होऊ शकते असं मला वाटतं. या सगळ्या निर्णयामुळे लोकांची, सर्वसामान्य लोकांची गैरसोय ही होऊ शकते. बाकी मोदी साहेबांनी घेतलेला निर्णय हा त्यांच्या हेतूनुसार असेल, काहीतरी वेगळा हेतू असू शकतो. पण तो हेतू सर्वसामान्यांना पटेल की नाही याचासुद्धा विचार हा करता केला पाहिजे असं मला वाटतं. आपल्या भारत देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी देशाला उद्देशून जे काही आवाहन काल सोने तसेच पेट्रोलजन्य पदार्थांच्या संदर्भात केलं ते माझ्या आजच वाचनात आलं. ॲक्च्युली जर तसं पाहिलं तर देशाचे पंतप्रधान म्हणून मोदी यांनी जे काही संबोधित केलेलं आहे त्यामध्ये केंद्र सरकारची निश्चितच पुढच्या दृष्टीनं काहीतरी एक वेगळी धोरणात्मक भूमिका असू शकते. आणि दुसऱ्या बाजूने जर आपण विचार केला तर दसरा, दिवाळी, पाडवा, गुढीपाडवा, अक्षय तृतीया या आपल्या 3.5 मुहूर्तांमध्ये सुद्धा, या मुहूर्तांच्या वेळीसुद्धा सोने खरेदी करणं हा जो एक प्रघात होता तो आता काहीसा मागे पडत चाललेला आहे. शिवाय विवाह, शिवाय तसेच अन्य जे काही समारंभ असतात त्या समारंभाच्या वेळीसुद्धा सोने खरेदी हा सुद्धा प्रकार आता हळूहळू मागे पडत चाललेला आहे. कारण सोन्याचे दरच खरोखर एवढे गगनाला भिडलेले आहेत की सर्वसामान्यांच्या त्या आवाक्याबाहेर जात आहे. त्यामुळे निश्चितच केंद्र सरकारनं जर समजा एखादा धोरणात्मक जर निर्णय किंबहुना धोरणात्मक भूमिका जर घेतलेली असेल तर त्यामध्ये आपल्या संपूर्ण देशवासियांसाठी पुढच्या काळामध्ये सोन्याच्या दृष्टीनं कदाचित हीच एखादी चांगली पर्वणी असू शकते. त्यामुळे आपण सर्वांनी ॲज अ नरेंद्र मोदी म्हणून न पाहता देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी केलेलं आवाहन निश्चितच आपल्यासाठी कितपत लाभदायी आहे याचा विचार करणं अतिशय गरजेचं आहे. मोदी साहेबांनी आवाहन केलं ते कशासाठी हे एवढं आम्हाला सामान्य जनतेला कळत नाही आहे. पण मला तर वाटतं की सर्वसामान्य जनतेला त्यांनी आवाहन केलं ते बरोबर आहे. कदाचित युद्धामुळे असेल, जो संघर्ष चालू आहे त्यामुळे बरंच काही आपल्याला आयात करावं लागतं आहे. अन्नधान्य म्हणा, पेट्रोल, डिझेल सर्व काही, आणि सिलेंडरची अवस्था तर आपण सर्वांनी पाहिलीच आहे. त्यामुळे जे काही हे घडत आहे त्यासाठी कदाचित मोदी साहेबांनी म्हटलं असेल. तसं पटण्यासारखं आहे ते. त्यामुळे सर्वांनी किमान 1 वर्ष सोनं खरेदी करू नये असं मलाही वाटतं आहे सर्वसामान्य जनतेला. पण जो आता उच्चांक सोन्याने गाठलेला आहे तो उच्चांक पाहता कोणीच मध्यमवर्गीय लोक सोनं खरेदीच करू शकत नाही. आपल्या मुलांची लग्न पण करताना खूप हालत होते. त्यामुळे सरकारला माझी ही विनंती आहे की जो अगोदरचा जो दर होता 15,000 ते 20,000 असा 10 ग्रामचा दर होता सोन्याचा, तो पुन्हा तसाच दर व्हावा आणि सर्वसामान्य जनतेला
सोनं खरेदी करताना एवढा काही त्रास होऊ नये. आधी आपल्याकडे पद्धती होत्या, लग्न असलं की आपण आपल्या नातेवाईकांना सोनं दान करायचं किंवा सोनं दागिने द्यायचं असं काहीतरी होतं. पण ते आता कोणीच करू शकत नाही आणि शक्यच नाही, कारण उच्चांक सोन्याने गाठलेलं आहे. 1.5 लाख, 2-2.5 लाख हे आपल्या सर्वसामान्य जनतेला हे शक्यच नाही आहे. त्यामुळे मला सरकारला हे मागणी आहे, विनंती आहे माझी कळकळीची, की सर्वसामान्य जनतेला जो दर परवडेल त्याचप्रमाणे त्यांनी किमान दर खाली घसरण व्हावी सोन्याची, ही अर्थ विनंती आहे सामान्य नागरिक म्हणून माझी. अर्थतज्ज्ञांनी मात्र यावर तीव्र शब्दात टीकेची झोड उठवली आहे. यामुळे बेरोजगारी वाढण्याची शक्यता व्यक्त केली आहे. तातडीनं जलद असे निर्णय घेण्यापेक्षा ठोस उपाययोजना करून अशा निर्णयांची अंमलबजावणी आवश्यक असल्याचं अर्थतज्ज्ञांचं म्हणणं आहे. सोनं खरेदी करू नका. अरे सोनं खरेदी करू नका, परंतु सोनं देशामध्ये आयात होतं आपलं, लक्षात घ्या. देशामध्ये जे सोनं वापरलं जातं त्याच्यातलं पहिलं आयात केलेलं म्हणजे पहिलं असलेलं लोक एकमेकांना विकतात हे सोडून देशामध्ये 100% सोनं आयात केलं जातं. देशामध्ये सोन्याची निर्मिती कित्येक वर्षापूर्वी बंद झालेली आहे. आपल्या इथे सोन्याची एकही खाण चालू नाही, गेले कित्येक वर्ष नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे मग सरकारने काय करायला पाहिजे तर सोन्याची आयात 100% बंद केली पाहिजे. चांदीची आयात बंद केली पाहिजे, 100% बंदी घातली पाहिजे. हे सरकार करेल का? करणार नाही. याचं कारण असं की असं केल्यानंतर जे चोरटी आयात करतील ते यांचेच लागेबांधे असलेले लोक आहेत. काळा पैसा ज्यांना लपवायचा आहे तो सोन्याच्या लगडी विकत घेऊन त्याच्यामध्ये काळा पैसा लपवतात आणि हे सगळे सत्ताधारी पक्षाचे, सत्ताधारी वर्गाचे लागेबांधे असलेले सगळे शेटजी मंडळी आहेत. तेव्हा जर सोन्याची खरेदी लोकांनी करू नये असं वाटत असेल तर सोन्याची आयात बंद करा. मग सोन्याची खरेदी लोक आपापसात करत असतील तर त्याच्यावरती उदाहरणार्थ हाच विषय जेव्हा लालबहादूर शास्त्रींच्या काळात आला होता युद्धाजन्य परिस्थितीमध्ये, त्यावेळेला सुवर्णबंदी आपण विधेयक आणलेलं होतं. सोन्याच्या खरेदी विक्रीवरती सिव्हिअर रेस्ट्रिक्शन घातले होते. ते घालण्याची हिंमत आहे का सरकारमध्ये? ती नाहीये. त्याचं कारण ह्याच्यामध्ये काळा पैसा लपवला जातो सोन्यामध्ये, हा मुख्य मुद्दा आहे सोनं खरेदी करण्याचा. लोक मंगलसूत्र खरेदी करण्यासाठी हे करतात. म्हणजे मोदींचं कसं आहे, एका बाजूला हीच गोष्ट जर राहुल गांधी बोलले तर त्यांना म्हणायचं की तुमच्या मंगलसूत्राला हात घालतात म्हणून, आणि हिंदू मुस्लिम असं ध्रुवीकरण करण्याचा जो RSSचा संघ परिवाराचा जो संपूर्ण स्थापनेपासूनचा कार्यक्रम आहे त्याला उत्तेजन देण्यासाठी कशाचाही अर्थ काही लावायचं हे मोदी आजपर्यंत करत आलेले आहेत. आणि आज स्वतः आवाहन करतात की सोनं खरेदी करू नका. ही शुद्ध विसंगती आणि दांभिकपणा आहे. परंतु एवढं बोलल्यानंतर सुद्धा मी एवढं नक्की म्हणेन की देशाचं आयात बिल आणि देशामध्ये होत असलेली क्रूड तेलाची आयात ही कमी व्हावी यासाठी नागरिकांनी जरूर प्रयत्न करावेत. परंतु ते मोदी काहीतरी त्याच्यात ग्रेटनेस आहे अशा नाही, देशासाठी ते करावं. आणि त्याच वेळेला या सरकारला भाग पाडावं की ही जी अत्यंत कारला आणि पेट्रोल डिझेलला उत्तेजन देणारी जी धोरणं आहेत ती पहिली बंद करा आणि रेल्वे कशी कार्यक्षम होईल याकडे लक्ष द्या. विमान आणि ट्रान्सपोर्टचा पर्यायाने रेल्वे हाच खरा पर्याय आहे. हे धोरण अंमलात आणा, आम्ही 100% सहकार्य करू. आत्ताच 5 राज्यांच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणूक प्रचार चालू असताना सातत्याने हे सांगण्यात आलं की कुठेही काही प्रॉब्लेम नाहीये. LPG गॅसचा प्रॉब्लेम नाहीये, पेट्रोल डिझेलचा प्रॉब्लेम नाहीये, सगळं आलबेल आहे. आज सोनं विकत घेऊ नका हे सांगताना सगळे जे सोन्याचे म्हणजे जे सोनार कम्युनिटी आहे, ज्वेलर कम्युनिटी आहे, त्यांचं काय होणार? त्यांच्याकडे असलेले सामान्य कारागीर आहेत, कामगार आहेत, म्हणजे लाखो रोजगार या देशातले गायब होणार. आधी बेरोजगारी प्रचंड आहे, महागाई प्रचंड वाढलेली आहे. आणि मग कशाने तुम्ही जे ढोल पिटत होता की जगातली 4थ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था ती देखील आज 6व्या क्रमांकावर झाली. म्हणजे आपण पुन्हा खाली घसरलेलो. सिंधुदुर्गात या निर्णयानंतर काय नेमक्या चर्चा आहेत, काय परिस्थिती आहे याबाबत माहिती देत आहेत आमचे चीफ रिपोर्टर विनायक गावस. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या ह्या आवाहनानंतर
जर बघितलं तर सुवर्णपेठामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. सुवर्णकार जे आहेत त्यांच्याकडनं या आव्हानाबद्दल नाराजी व्यक्त करताना सुद्धा ते दिसून येत आहेत. जर बघितलं तर सुवर्णकारांसहज त्या दुकानात काम करणारे जे सुवर्ण कारागीर आहेत, जे रोजंदारीवर आहेत, ज्यांचं हातावर पोट आहे, अशा लोकांना या आव्हानानंतर मोठा फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. अर्थतज्ञांच्या मते या सगळ्याच गोष्टीचा आपल्या अर्थकारणावर, देशाच्या अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम होऊ शकतो आणि दूरगामी असे परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. नरेंद्र मोदी यांनी जी आयात करावी लागते विदेशी देशातनं, त्या दृष्टिकोनातनं तो खर्च कुठेतरी कमी करावा या दृष्टिकोनातनं जरी हे आवाहन केलं असलं तरी त्याचा मोठा परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेला सहन करावा लागणार असल्याचं मत जे आहे ते अर्थव्यवस्थेचे अभ्यासक आहेत, अर्थतज्ज्ञ आहेत, यांच्याकडनं व्यक्त केलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे निश्चितच सुवर्णकार जे आहेत त्यांच्याकडनं या निर्णयाबद्दल किंवा या आव्हानाबद्दल पुनर्विचार व्हावा. पंतप्रधानांनी तो विचार करावा, जेणेकरून सुवर्णकार असतील किंवा सुवर्णकार पिढीमध्ये काम करणारे कारागीर असतील किंवा मोठमोठ्या सुवर्णकारांची दालनं ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत आणि तिथे अनेक लोक हे कामासाठी आहेत, तर त्या सगळ्या रोजगारावर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या आव्हानाचा पुनर्विचार व्हावा अशा पद्धतीची मागणी सुवर्णकारांकडून होताना पाहायला मिळते. देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवण्यासाठी सोन्याची आयात कमी करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, पण त्याचवेळी रोजगार आणि पारंपरिक व्यवसाय टिकवण्याचं आव्हानही समोर आहे. त्यामुळे निर्णयाचा परिणाम पुढच्या काही महिन्यात स्पष्ट होणार आहे.